नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्स मध्ये आपले हार्दिक स्वागत। शांता शेळके यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1922 रोजी पुण्यातील इंदापूर येथे झाला। त्यांनी प्राथमिक शाळेसाठी राजगुरुनगर येथील महात्मा गांधी विद्यालयात आणि हायस्कूलसाठी पुण्यातील हुजूरपागा येथे शिक्षण घेतले। पुण्यातील SP कॉलेजमध्ये त्यांनी बॅचलर पदवी मिळवली। त्यांनी मुंबई विद्यापीठातून मराठी आणि संस्कृतमध्ये MA केले आणि प्रथम क्रमांक पटकावला। आचार्य अत्रे यांच्या नवयुग या साप्ताहिकासाठी त्यांनी 5 वर्षे सहाय्यक संपादक म्हणून काम केले। त्यानंतर हिस्लॉप कॉलेजमध्ये मराठी व्याख्याता म्हणून काम करण्यासाठी त्या नागपूरला गेल्या। मुंबईतील परळ येथील महर्षी दयानंद महाविद्यालयात दीर्घ कारकिर्दीनंतर त्या पुण्याला गेल्या। मुंबईत असताना त्यांनी चित्रपट सेन्सॉर बोर्ड, थिएटर एक्झामिनेशन बोर्ड आणि सरकारी पुस्तक पुरस्कारासाठीही काम केले। शांता शेळके यांनी मराठी साहित्याला कविता, कथा, कादंबरी, व्यक्तिरेखा, मुलाखती, परिचय दिला। त्यांनी इंग्रजी चित्रपट उद्योगातही काम केले आणि वृत्तपत्रांचे स्तंभ प्रकाशित केले। शांता शेळके या मराठी साहित्यातील योगदानासोबतच मराठी गाण्याचे बोल निर्माण करण्यासाठी प्रसिद्ध होत्या। 1950 मध्ये त्यांनी राम राम पावणं या चित्रपटासाठी पहिले गाणे तयार केले। एक मराठी लावणी रेशमाच्या रेघांनी तयार केली। त्यांच्या मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश या गाण्यासाठी सूर सिंगर पुरस्कार मिळाला। भुजंगसाठी भारत सरकारचा गीत लेखन पुरस्कार तर 1996 मध्ये ग.दी. माडगूळकर यांनी ग.दी. माडगूळकर पुरस्कार मिळाला। 2001 मध्ये त्यांनी मराठी साहित्यातील योगदानाबद्दल यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठा पुरस्कार मिळाला। शांता शेळके यांचे 6 जून 2002 रोजी कर्करोगाने निधन झाले। शांता शेळके यांनी भालाजी पेंढारकर, दिनकर D. पाटील, लता मंगेशकर, सुधीर फडके, हृदयनाथ मंगेशकर आणि सलील चौधरी यासारख्या सुप्रसिद्ध संगीत दिग्दर्शकांसाठीही मराठी गाणी लिहिली। त्यांनी पुनवेचा चंद्रमा आला घरी आणि हाय तुझी चाल तुरू तुरू उडती केस भुरू भुरू ही गाणीही आज लोकप्रिय आहेत। हृदयनाथ मंगेशकर यांच्या सर्वात प्रसिद्ध रचना म्हणजे वादळ वार सुटलं ग, वल्हव रे नखवा आणि राजा सारंगा माझ्या सारंगा ही कोळी गाणी। कधीही सागर न पाहिलेल्या शांताबाईसाठी ही गाणी लिहिणे आव्हान होते। शांता शेळके यांची काही अजरामर गाणी। मनाच्या धुंदीत लहरीत येना सखी ग साजणी येना, जराशी सोडून जनरीत येना सखी ग साजणी येना, चांदण रूपाच आलय भरा मुखडा तुझा ग अति साजरा, माझ्या शिवारी ये तू जरा चारा घालीन तुझा पाकरा, माझे डोळे शिणले ग तुझी वाट पाहुनियो, गुलाबी गालात हासत येना सखी ग साजणी येना, जराशी लाजत मुरकत येना सखी ग साजणी येना, आता कुठवर देत मी धरू काळीच करतय बघ हुरू हुरू, सजणे नको ग माग फिरू माझ्या सुरात ये तू भरू, माझे डोळे शिणले ग तुझी वाट पाहुनियो, बसंती वाऱ्यात तोऱ्यात येना सखी ग साजणी येना, सुखाची उधळीत बरसात येना सखी ग साजणी येना, सखी ग साजणी
मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखी ग साजणी येना, सखी ग साजणी येना. जीवन का राहिले रे दूर घर माझे, पाऊल थकले माथ्यावरचे, जड झाले ओझे. जीव लगा किर्र बोलते घनवन राई, सांज सभोवती दाटून सुख सुमनांची, सुख सुमनांची सरली माया पाचोळा माझी. जीव लगा राहिले रे दूर घर माझे, पाऊल थकले माथ्यावरचे, जड झाले ओझे. गाव मागचा मागी पडला, पायतळी पथती मिरी मोडला. ही खटकीची, ही खटकीची सुटे सराई, मिटले दरवाजे. जीव लगा राहिले रे दूर घर माझे. निराधार मी वनवासी, घेशील केव्हा मज हृदयासी. तूच एकला, तूच एकला नाथ नाता, महिमा तव गाजे. जीव लगा राहिले रे दूर घर माझे, पाऊल थकले माथ्यावरचे, जड झाले ओझे. जीव लगा, जीव लगा. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. ही वाट दूर जाते, जेथे मिळे धरीला आभाळ वाकलेले, अस्ताचलास जिथे रवी बिंब टेकलेले, जेते खोळ्या ढगांनी रंगीन साजल्यावा, माझ्या मनातला
तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. घे सावली उन्हाला कवळून बाहुपाशी, लागून ओढविली खग येती कोटरासी. एक एक चांदणीने नभदीप पाजळावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. सपनामधील गावा, सपनामधून जावे, स्वप्नातल्या प्रियाला मनमुक्त गीत गावे. स्वप्नातल्या सुखाचा स्वप्नीच वेध घ्यावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. शांता शेळके यांची कविता लाडकी बाहुली. लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी ना शोधून दुसऱ्या लाख. किती गोरी गोरी गाल गुलाबच फुलले, हास्यती केसही सुंदर काळे कुरळे. अंगात शोभला झगारी रेशमी लाल, केसांवर फुलले लाल फितीचे फूल. कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या जवळी, पण तीच सोनुली फार मला आवडली. मी तिजसह गेले माळावर खेळाया, मी लपून म्हटले साई सुट्यो याया. किती शोध शोधली परीन कोठे दिसली, परतले घरी मी होऊन हिरमुसलेली. वाटते सारखे जावे त्याच ठिकाणी, शोधून पहावी पुन्हा पुन्हा तिची मणी. जाणार कशी पण पाऊस संतत धार, खलमुळीन तिजलावर झोंबे फार. पाऊस उघडता गेले